आज आपण बनवणार आहोत पुदिन्याची चटणी। तर ही चटणी खूप सोप्या पद्धतीची आणि पटकन होणारी चटणी आहे। तर चला तर मग सुरू करूया। पुदिन्याची चटणी बनवण्यासाठी साहित्य लागणार आहे। 1 वाटी पुदिन्याची पाने आहेत, 1 वाटी कोथिंबीर घेतली मी, 1 कांदा घेतलाय, 5-6 हिरव्या मिरच्या, 1 चमचा धने। आता मिक्सर मध्ये घ्यायचं 1 वाटी पुदिना, 1 वाटी कोथिंबीर, 1 कांदा आणि 5-6 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा धने, चवीनुसार मीठ, 1 अख्खा लिंबू पिळून घ्यायचं। तुमच्याकडे लिंबू नसेल तर आमचूर पावडर वापरली तरी चालेल। 1 चमचा साखर, थोडंसं पाणी टाकून आता याला ग्राइंड करून घ्यायचं आहे। आंबट तिखट गोड ही अशी ही पुदिन्याची चटणी आपली तयार झालेली आहे।